नमस्कार, मी शिल्पा. तुमच्या सर्वांचे माझ्या किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. रोज जेवायला काय बनवायचं असा प्रश्न सर्वांनाच पडतो. मग ते दुपारचे जेवण असो किंवा संध्याकाळचे जेवण असो, भाजी काय बनवायची असा प्रश्न सर्वांनाच पडतो. अशा वेळी तुम्ही ही डिश नक्कीच बनवू शकता. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजची डिश काय असणार आहे. तर आज आपण बनवते राजमा आणि चावल. ही डिश बनवायला अतिशय साधी आणि सोपी आहे आणि मेन म्हणजे ही डिश पोटभरीची देखील आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण ही डिश बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी राजमा घेऊन तो 5 ते 6 तास कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतलाय. हवं तर तुम्ही रात्रभर देखील हा राजमा पाण्यामध्ये भिजवून घेऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता हा राजमा अतिशय चांगला असं भिजला गेलेला आहे. आता याच्यामधील पाणी आपण काढून घेऊयात. आता एक कुकर घेऊन कुकरमध्ये भिजवून घेतलेला राजमा टाकायचा आहे. आता या राजम्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि राजमा शिजण्यासाठी याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. इथे मी एक वाटी राजमा भिजत घातलेला होता, त्याच्यासाठी 2 ग्लास पाणी या राजम्यामध्ये इथे मी टाकून घेतलेलं आहे. आता झाकण लावून या कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 ते 5 शिट्ट्यामध्ये राजमा चांगला शिजला जातो. तर एवढ्या शिट्ट्यांमध्ये तुमचा राजमा शिजला गेला नाही किंवा तुमच्या कुकरच्या शिट्ट्या जर खूप पटपट होत असतील तर 1-2 शिट्ट्या तुम्ही इथे जास्त देखील काढून घेऊ शकता. तर आता हा कुकर मी गॅसवरती ठेवते. आपला राजमा शिजतोय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करायला घेऊयात. भात बनवण्यासाठी इथे मी 1.5 वाटी लांब दाण्याचा तांदूळ घेतलाय आणि हा तांदूळ मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता या तांदळामध्ये भरपूर असं पाणी ओतायचे आणि हा तांदूळ 15 ते 20 मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. अशा प्रकारे तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने आपला जो होणारा भात आहे तो एकदम मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. तर तांदळामध्ये इथे मी पाणी ओतून घेतलेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. इथे मी काही बेसिक तयारी करून घेतली आहे. इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत. एक मोठा चमचा आले लसूणची पेस्ट देखील मी तयार करून घेतली आहे. 2 मीडियम आकाराचे चांगले पिकलेल्या टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतली आणि थोडीशी कोथिंबीर देखील इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण प्रथम भात शिजवून घेणार आहोत. 15 ते 20 मिनिटे झालेले आहेत. तांदूळ देखील चांगला भिजला गेलाय. आता या तांदळामधील संपूर्ण पाणी काढून टाकायचंय. गॅसवरती कढईमध्ये मी 2.5 वाटी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे मी 1.5 वाटी तांदूळ घेतलेला होता, त्याच्यासाठी 2.5 वाटी पाणी मी कढईमध्ये उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. कढईमधील पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण भिजवून घेतलेला तांदूळ टाकून घेऊयात. इथे सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे पाण्याला उकळी आल्यानंतरच मग त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचा आहे, नाहीतर तुमचा भात चिकट होऊ शकतो. सर्व तांदूळ इथे मी उकळत्या पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता एकदा याला मिक्स करून घेऊयात. आता या भातामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ देखील आपल्याला एकदा छान असे मिक्स करून घ्यायचंय. इथे तुम्ही पाहू शकता भाताला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि याच्यावरती झाकण ठेवून भात शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये भाताला चेक देखील करत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. आपला जो कुकर आहे, कुकर देखील थंड झालेला आहे. आता याला उघडून पाहूयात आणि राजमा चेक देखील करून पाहायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जो राजमा आहे तो एकदम मस्त मऊसूद असा शिजलेला आहे. आता याच्यामधील एक पळी राजमा बाजूला काढून ठेवायचा आहे. तो कशाला बाजूला काढून ठेवायचा आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगेलच. आता आपण राजमाची भाजी बनवायला घेऊया. तर इथे गॅस ऑन करून गॅसवरती मी पॅन ठेवलाय. पॅनमध्ये 4 मोठे चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूयात. जिरे छान असे तेलामध्ये फुलू द्यायचेत. तर इथे तुम्ही पाहू शकता जिरे छान असे फुललेले आहेत. आता याच्यामध्ये एक छोटासा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. 2 मीडियम साईजचे तमालपत्र टाकायचे आहेत आणि एक मसाला वेलची देखील याच्यामध्ये टाकून घ्यायची. इथे मी दालचिनी, तमालपत्र आणि मसाला वेलची तेलामध्ये टाकली. हवं तर तुम्ही भातामध्ये देखील भात शिजत असताना ते टाकू शकता. आता हे सर्व तेलामध्ये छान असे एकदा मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा चांगला सोनेरी कलर येईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. इथे मी कांदा एकदम बारीक असा चिरून घेतलेला होता. हवं तर तुम्ही कांद्याची पेस्ट तयार करून देखील येथे वापरू शकता आणि मग ती तेलामध्ये चांगली परतवून घेऊ शकता. कांदा परतत असताना आपल्याला भाताकडे देखील लक्ष द्यायचं आहे. भाताला देखील चेक करून पाहायचे. तर इथे तुम्ही बघू शकता जो भात आहे तो देखील शिजत आलेला आहे. याच्यामधील थोडंसं पाणी शिल्लक आहे. आता याला एकदा छान असे मिक्स करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि पुन्हा एकदा याच्यावरती झाकण ठेवायचे, कारण भातामध्ये अजून देखील पाणी शिल्लक आहे. तर आता पुन्हा एकदा मी याच्यावरती झाकण ठेवते. आपला कांदा देखील चांगला परतत आलाय. आता याच्यामध्ये टाकूयात आपण तयार करून घेतलेली आलं लसूणची पेस्ट. ही आलं लसूणची पेस्ट देखील आपल्याला 2 मिनिटे चांगली कांद्यासोबत परतवून घ्यायची आहे, म्हणजे आलं लसूणचा जो काही कच्चेपणा आहे तो दूर होईल. आले लसूणची पेस्ट देखील छान अशी परतली गेली. आता यामध्ये घालूयात टोमॅटोची पेस्ट. आता हे सर्व छान असं एकदम मिक्स करून घेऊयात आणि तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात.
टोमॅटोची पेस्ट परतत असताना भाताला देखील आपण एकदा चेक करून पाहूयात. तर इथे तुम्ही बघू शकता भातामधील जे काही पाणी आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे आणि एकदम मोकळा सुटसुटीत आपला असा भात तयार झाला आहे. एकदा याला चेक करून पाहूयात. भात आपला चांगला शिजला गेला आहे. आता गॅस बंद करून याच्यावरती झाकण ठेवूयात. 4 ते 5 मिनिटे झालेले आहेत. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट चांगली परतली गेली आणि इथे तुम्ही बघू शकता याला तेल देखील सुटायला लागले. आता याच्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. तर सर्वात आधी याच्यामध्ये टाकायचं आहे 1 मोठा चमचा धने पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा तिखट लाल मिरची, पाव चमचा हळद अगदी थोडीशीच टाकायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये तेल सुटेपर्यंत चांगले परतवून घ्यायचे आहेत. तर 2 ते 3 मिनिटे मी मसाले चांगले परतवून घेतलेत. आता यामध्ये थोडंसं म्हणजे साधारण 3 ते 4 चमचे पाणी टाकायचे म्हणजे मसाले छान मिळून येतात. इथे तुम्ही पाहू शकता पाणी टाकल्यानंतर सर्व मसाले छान असे मिळून आलेले आहेत. आता याला तेल सुटेपर्यंत हे असं स्लो फ्लेमवरती सतत 2 मिनिटे परतत राहायचं आहे. 2 मिनिटांनी तुम्ही इथे पाहू शकता याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये शिजवून घेतलेला राजमा टाकून घ्यायचा आहे. इथे मी सर्व राजमा पॅनमध्ये काढून घेतलं आहे आणि याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी देखील टाकून घेतलेलं आहे. इथे मी फक्त पाव कपच पाणी याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. खूप जास्त पाणी याच्यामध्ये टाकायचं नाही, नाहीतर तुमचा राजमा पातळ होऊ शकतो. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि या राजम्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता राजम्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता हा राजमा एकदा टेस्ट करून पाहायचा आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण राजमा शिजवून घेताना देखील त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आता मीठ टाकताना एकदा राजमा टेस्ट करायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यावर झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटे लो फ्लेमवरती हा राजमा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो राजम्यामध्ये चांगला उतरतो आणि मध्ये मध्ये हा राजमा चेक देखील करायचा आहे. 15 मिनिटे झालेले आहेत. आता झाकण काढून याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. हिरव्या मिरच्या टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता एकदा याला छान असे मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा याच्यावरती 5 मिनिटे झाकण ठेवायचं आहे आणि हा राजमा शिजवून घ्यायचा आहे. टोटल 20 मिनिटे हा राजमा मी लो फ्लेमवरती चांगला शिजवून घेतला आहे. आता याला एकदा तळापासून चांगलं हलवून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण जो 1 पळी राजमा बाजूला काढून ठेवला होता तो मॅश करून घ्यायचा आहे आणि तो राजमा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. असं केल्याने काय होतं की मॅश केलेल्या राजम्यामुळे आपला जो राजमा आहे याला छान असा घट्टसरपणा येतो. इथे हा राजमा मी हातानेच मॅश करून घेतला आहे. हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील हा राजमा थोडासा फिरवून घेऊ शकता आणि मग तो याच्यामध्ये टाकू शकता. आता हे सर्व छान असे एकदा मिक्स करून घेऊयात. आता हा राजमा अजून 2 मिनिटे असं स्लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे. 2 मिनिटांनी याच्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी क्रश करून टाकायची आहे. कसुरी मेथी टाकल्याने राजम्याला मस्त असा सुगंध येतो आणि चव देखील येते. तसेच भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून याच्यामध्ये टाकायची आहे. आता हे सर्व एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता राजमा अजिबात पातळ झालेला नाही आहे किंवा घट्ट देखील झालेला नाही आहे. जशी हवी तशी एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी याला आलेली आहे. आता गॅस बंद करूयात. राजमा देखील आपला तयार आहे. चला तर मग आपला राजमा आणि चावल तयार आहे. आता डिशमध्ये सर्व करूयात. जेव्हा केव्हा तुम्हाला भाजीला काय बनवायचं असा प्रश्न पडेल अशा वेळी तुम्ही ही डिश नक्कीच बनवू शकता. ही डिश बनवायला अतिशय साधी आणि सोपी आहे. तसेच ही डिश पोटभरीची देखील आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, तसेच माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल किंवा पहिल्यांदाच जर माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.